एखाद्या शिक्षकाने मुलाला घडवण्यासाठी त्याला फटका दिला किंवा मारलं तर आजपर्यंत कोणाचं वाईट झालंय? अठरा वर्षाचा मुलगा ज्याला मिशी पण फुटलेली नाहीये, वडिलांसोबत दारू प्यायला एकत्र बसतात. आई वडिलांनी मित्र मैत्रीण हे नातं मुलांशी जुळवलं जातं हे मला मान्य नाहीये. आज आपल्याकडे सोशल मीडियाचा किंवा रील्सचा इतका प्रभाव झालाय की घरात मूल जन्माला आलं की सगळ्यात पहिले आपण त्या मुलाचा फोटो घेतो आणि बॅकग्राऊंडला गाणं लागतं शिवाजी महाराजांचा पाळणा. प्रत्येक आईची इच्छा आहे की माझ्या पोटी जन्माला पुत्र हा शिवाजी झाला पाहिजे, शिवबा झाला पाहिजे. ती आई किंवा ते बाबा जिजाऊ किंवा शहाजी होत आहेत.